नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वीही आपण बाळंतिणीच्या आहारात देण्यासाठी काही चविष्ट, पौष्टिक आणि झटपट तयार होणारे रेसिपीज पाहिलेल्या आहेत आणि त्याचे काय फायदे आहेत हे देखील जाणून घेतलेलं आहे। आज आपण बाळंतिणीसाठी अशीच पौष्टिक, चविष्ट असं डिंकाची खीर किंवा सार कसं तयार करायचं हे पाहणार आहोत आणि त्याचे काय फायदे आहेत याबद्दल देखील सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। डिंकाचं सार तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ड्रायफ्रूट पावडर तयार करून घेऊया। यासाठी मी थोडंसं जायफळ, काजू, बदाम, गोडांबी आणि मखाणे घेतलेले आहेत। तसेच यामध्ये तुम्ही अक्रोडही टाकू शकता। असे ड्रायफ्रूट शरीरात ऊर्जा निर्माण करण्यासाठी, हाडे मजबूत करण्यासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, शरीराची झीज भरून येण्यासाठी, आईचं दूध वाढवण्यासाठी आणि दुधाचे गुणधर्म वाढवण्यासाठीही उपयुक्त असतात। आई जर आहारात असे पदार्थ घेत असेल तर दुधावाटे ते बाळालाही मिळतात आणि त्यामुळे बाळाला त्याचा फायदा होतो। आता ड्रायफ्रूट व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मी त्याची पावडर तयार करून घेणार आहे। आता डिंकाचं सार बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये तूप घालून घेतलेलं आहे। साजूक तुपावरती याला खूप छान चव येते, त्यामुळे आपण तुपामध्ये ही खीर बनवूया आणि हा डिंक आपण परतून घेऊया। शरीरातील थकवा कमी करण्यासाठी, ताकद येण्यासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, हाडे मजबूत करण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी होण्यासाठी आणि आईचे दूध वाढवण्यासाठी डिंक हा उपयोगी असतो। खाण्याचा डिंक हा कसा ओळखावा, तर डिंक हा स्वादहीन, गंधहीन, चिकट आणि पाण्यामध्ये सहज विरघळणारा असतो, तो खाण्याचा डिंक असतो। डिंक हा प्रोटीन, कॅल्शियम, मुख्य म्हणजे व्हिटॅमिन डी आणि गुड फॅट्स तसेच कॅलरीजचा उत्तम स्रोत आहे। त्यामुळे बाळंतिणीच्या आहारात लाडू, खीर अशा पदार्थांमधून डिंकाचा समावेश आवर्जून केला जातो। अशी डिंकाची खीर आपण बाळंतिणीला नाश्त्यामध्ये देऊ शकता। आता डिंक व्यवस्थित तळून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी खारकेची पूड, खोबरं आणि ड्रायफ्रूट पावडर टाकून घेणार आहे। डिंक हा उष्ण असल्याने योग्य ऋतूमध्ये आणि योग्य प्रमाणातच खावा। उन्हाळ्यात डिंकाचं सेवन अगदी कमी प्रमाणात करावं। आता ह्या पावडर तुपावरती व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालून थोडासा गूळ घालून घेणार आहोत। बाळंतिणीच्या आहारात साखर देण्याऐवजी गूळ देणं कधीही श्रेयस्कर असतं। गूळ हा आयर्नचा उत्तम स्रोत असतो आणि बाळंतिणीला ताकद देण्यासाठी, ऊर्जा देण्यासाठी तसेच दूध वाढवण्यासाठीही उपयुक्त असतो। आता आपण हा जो डिंक तळून घेतला होता तो आतपर्यंत व्यवस्थित तळला जाईल याची काळजी घ्यायला हवी आणि हा डिंक आपण हाताने फोडून किंवा मिक्सरला वाटूनही टाकला तरीही चालेल। तो डिंक आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत। हा डिंक पटकन अगदी ह्या सारामध्ये वितळला जातो आणि थोडाफार राहिला तर तो खाण्यातही त्याची वेगळी चव येत नाही, अगदी कुरकुरीत असा हा आपण खाऊ शकतो। तर अशा पद्धतीने हा अगदी 2 मिनिटात शिजला जातो आणि हा शिजलेला डिंक आणि बाकीचे हे यामध्ये भरपूर सारे पौष्टिक पदार्थ आहेत, त्यामुळे बाळंतिणीला दूध वाढण्यासाठी, हाडे मजबूत होण्यासाठी आणि बाळाला पौष्टिक दूध मिळण्यासाठी हा फायदेशीर आहे। आता हे सार आपण थोडंसं कोमट करून घेणार आहोत आणि खाण्याच्या वेळी याच्यामध्ये थोडंसं दूध घालून किंवा अशा रीतीनेही हा सार खाल्ला तरीही चालू शकतो। बाळंतिणीला नाश्त्यामध्ये आपण हा सार आवर्जून देऊ शकतो। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती कशी वाढवावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांसाठी भरपूर साऱ्या उपयुक्त गोष्टी, बाळाच्या विकासातील महत्त्वपूर्ण टप्पे, लहान मुलांची काळजी कशी घ्यावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची काळजी कशी घ्यावी, बाळंतिणीची काळजी कशी घ्यावी, बाळाला बालगुटी देत असताना काय काळजी घ्यावी, तसेच बाळाच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे सुजान संगोपन या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। तसेच या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा। तसेच या चॅनल संदर्भात आपल्या काही सूचना, कल्पना आणि प्रतिक्रिया असतील तर त्याही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा। या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा। थँक्यू।